नमस्कार, मी लतिका। आज आपण मसालेदार ग्रेव्ही बटाटा बनवणार आहोत। त्यासाठी बघा 2 मोठ्या आकाराचे बटाटे घेतलेले, साल काढून बघा असे मोठे मोठे तुकडे करून पाण्यात ठेवले होते। तर आता हे आपण काढून घेऊया एका वाडग्यामध्ये, पूर्णपणे पाणी निथळून घ्यायचं। वाडग्यामध्ये बघा बटाटे काढून घेतलेले आहेत। हे बटाट्याचे असे मोठे तुकडे आहेत, तुम्ही जर छोटे जरी केले तरी चालतील, पण हे जी तुम्हाला मी दाखवणार आहे हे एक नंबर चव लागते बरं का, हॉटेल सारखी। जर रेसिपी बघितली की लाईक आणि कमेंट करायला विसरू नका। ह्या रेसिपीसाठी प्लीज एक लाईक करा। त्याच्यामध्ये बघा अर्धा चमचा लाल मिरची पावडर, तिखटवाली पण आहे आणि कलरवाली पण आहे, थोडंसं मीठ, अर्धा चमचाला भी कमी बघा जिरे धने पावडर, थोडीशी हळद आणि थोडंसं अर्धा चमचा गरम मसाला पावडर। आता ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे अर्धा चमचा मक्याचं पीठ आणि हे आपल्याला एकसारखं चांगलं मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून ही बटाट्याला सगळीकडे लागून जाईल। मिक्स करून घेतले बघा। कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया। तेल थोडंसं आपल्याला बटाटा तळायचे, त्यामुळे थोडंसं जास्त टाकायचं आणि चांगलं कडक गरम होऊन देऊया। तेल चांगलं गरम झालेलं आहे। आता ह्याच्यामध्ये आता हे बटाटे सोडून घ्यायचे। बटाटे बघा टाकून घेतलेले आहेत आणि गॅस आपला मीडियमच आहे। मीडियम गॅसवर आपल्याला हे चांगले भाजून घ्यायचे आहेत। मिनिटभर झाल्यानंतर बघा असं आपल्याला हलवून घ्यायचे, हलका हलका हलवायचं, जास्त असं हलवायचं नाहीये आणि तिथंच एकसारखं असं सरकून लावायचं। असं करून हे भाजून घ्यायचा बघा हा बटाटा। अशा पद्धतीत बघा भाजून घ्यायचे, एकसारखे हलवून हलवून का नाही असे भाजून घ्यायचे। एकदम मस्त भाजले तर तुम्ही असे सुद्धा खाऊ शकता बरं का, चवीला लय भारी लागतात असे भाजले की, छान लागतात। ह्याच्यात वाटलं तर तुम्हाला जर असे जर खायचे असेल का नाही तोंडीला, तर ह्याच्यामध्ये थोडंसं आपलं चाट मसाला वगैरे टाकायचा, आमचूर पावडर वगैरे टाकायचे आणि असे तळून घ्यायचे। तशी जरी रेसिपी पाहिजे असेल तरी तुम्ही मला कमेंट करून सांगा, मी तुम्हाला तशी पण दाखवेन। आता हे मी काढून घेते बघा, छान असे भाजलेले आहेत बटाटे, काढून घेतलेले आणि त्यातलं तेल बघा मी काढलेलं आहे आणि थोडंसं आपल्याला फोडणीसाठी तेल ठेवलेलं आहे। तर त्याच्यामध्ये एक तेजपत्ता, एक छोट्या आकाराचं स्टार फुल अर्ध टाकलं तरी चालेल, गॅस बारीक करायचा। 2 विलायच्या मी फोडून घेतलेल्या आहेत, 2 लवंगा घेतल्यात आणि 4 मिरी घेतलेली आहेत। ह्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरं टाकायचे। आता हे थोडंसं हलवलं की ह्याच्यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा एकदम बारीक कापून घ्यायचा। आता हा कांदा आपण चांगला भाजून घेऊया। कांदा बघा असा भाजून घ्यायचा, चांगला कांद्याचा कलर चेंज झाला पाहिजे। आता ह्याच्यामध्ये बघा ही आलं, लसूण आणि 2 हिरव्या मिरच्या मी कुटून घेतलेल्या, तुम्ही पेस्ट करून टाकली तरी पण चालेल। आता ह्याच्यामध्ये लसूण किती आहे, अर्धा इंच आलं आहे, 10 ते 12 पाकळ्या लसणाच्या आहेत, 2 हिरव्या मिरच्या आहेत। आता हे पण आपण 1 मिनिटभर परतून घेऊया। मिनिटभर बघा परतून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये ना टमाटर बघा एक घेतलेलं आहे, बारीक एकदम कापलेलं आहे। आता हे पण आपल्याला ह्याच्याबरोबर 1 मिनिटभर परतून घ्यायचे, मीडियम गॅसवर परतून घेतलेलं आहे बघा। आता ह्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आपल्याला, अर्धा चमचा गरम मसाला पावडर आणि 1 चमचा बघा जिरे धने पावडर, 1 चमचा तिखटवाली मिरची पावडर आहे, छोट्या आकाराचा चमचा आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचे। आपण बटाट्याला बी लावलं तर त्याप्रमाणे तुम्ही बघून टाका। आता हे सगळं मी मिक्स करून घेते, मिक्स करून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचे, 1 ग्लास टाकलाय बघा आणि आता हे मी हलवून घेते। मिक्स करून घेतलेलं आहे आणि गॅस आपला मीडियम आहे। आता ह्याच्यावर आपण एक 5 ते 7 मिनिटासाठी झाकण ठेवूया। 5 ते 7 मिनिट झालेत बघा, बारीक गॅसवर ठेवलं होतं तर अशा पद्धतीत होतं, अशी ग्रेव्ही होते, छान होते, पण चव एक नंबर लागते। जर तुमच्याकडे गरम मसाला पावडर, जर मॅगी मसाला जर असेल तर तो टाकला तरी चालेल। तर आता ह्याच्यामध्ये हे बटाटे टाकायचे बघा, हे जे आपण असे फ्राय केलेले। तुम्हाला अशी रेसिपी जरी पाहिजे असल्या तर मला कमेंट करून सांगा। आता ह्याच्यामध्ये बघा मी थोडंसं पाणी टाकणार आहे, कारण ह्याच्यामध्ये आपण बटाटे कालवले होते तर त्याचं राहिलेलं आहे, त्यात थोडंसं पाणी टाकून आपण त्यात टाकूया। वाडग्यामध्ये बघा पाणी टाकलं होतं ते टाकून देऊया, कारण ह्याला सगळा मसाला चिटकला होता। आणि ह्याच्यामध्ये आता कोथिंबीर टाकूया आणि आता हे मिक्स करून घेऊया। हे जे कालवण जे बनवलंय ना, हे तुमच्या 4 ते 5 माणसाला पुरेल बघा, मस्त एकदम लागतं, करून बघा, हॉटेलसारखी एक नंबर चव येणार। आता हे हलवलेलं आहे आणि गॅस आपला बारीकच आहे, बारीक गॅसवर आपण एक 5 ते 7 मिनिट परत ठेवूया। बारीक गॅसवर बघा झाकून ठेवलं होतं तर अशा पद्धतीनं होतं, मस्त एकदम लागतं, करून बघा, एक नंबर चव येते। आणि बटाटे जेव्हा आपण तळतो ना तेलामध्ये त्या टायमालाच ते शिजले जातात आणि असे आपण एक 5 ते 7 मिनिट किंवा 10 मिनिट जरी बारीक गॅसवर ठेवलं ना तर अजून चांगले होतात, शिजले जातात। तर अशा पद्धतीची ग्रेव्ही झालेली आहे, एक नंबर लागते, करून बघा। रेसिपी आवडली की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।